चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण अपोलो ट्रॅक्टर घेऊन शेतामध्ये आलो. पाहुण्यांचा ट्रॅक्टर बघायसाठी आलो. पाठीमागे आपण ह्या पाहुण्यांना, भोसले पाहुण्यांना ट्रॅक्टर दिला होता. तर आज 8-10 दिवसानंतर आपण त्यांचा फीडबॅक घेत आहे. तर शेतामध्ये बघा, ऊस बांधताना चालू असताना काम आपण शेतामध्ये ट्रॅक्टर थांबवला आणि इथं सर्व्हिसिंग केलं आणि पाहुण्यांना सर्व्हिस देण्यासाठी इथं शेतामध्ये आलोय. तर पाहुणं, कसं काय वाटतंय आता ट्रॅक्टर तुम्ही 8-10 दिवसानंतर फीडबॅक देताय शेतकऱ्यांना? एक नंबर वाटते आता सध्या. हां. तर ही ऊस सरी किती फुटाची आहे तरी ऊसाची? आहे 4 फुटाची. 4 फुटाची सरी आहे. तर हे बागायतदार आहेत. त्यांनी ऊस केलेला आहे. कसं काय वाटतंय मग तुम्हाला पाहुणं? नाही, एकच नंबर काम होते. शेतीमध्ये तुमचं काय आडनाव शेतकऱ्यांना सांगा? हां? बालाई साखरे. बालाजी साखरे सरकोलीचे आहेत आणि पाहुणं पण आपलं सरकोलीचा भोसले पाहुणं. त्यांनी ट्रॅक्टर घेतलेला आपल्याकडून. तर ह्यांचा आता फीडबॅक आपण जाणून घेतला आणि इतर शेतकऱ्यांना काय ते सांगतील ह्याच्याविषयी थोडंसं आपण आता जाणून घेऊया. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सजेस्ट कराल, बाबा कुठला ट्रॅक्टर घ्या, काय कशासाठी आपणच तुम्ही घ्या घेतला? म्हणून सांगितलं मी, का तर हं. 2.5 फुटी असल्यामुळे आपल्याला आपणच बरं, घ्या बरं. म्हणून सांगितलं. आणि ट्रॅक्टरचं फायरिंग वगैरे कसं वाटतं काय? एक नंबर आहे. हां. तर मित्रांनो, ग्रीवचं इंजिन असल्यामुळं बऱ्यापैकी ट्रॅक्टरचं फायरिंग वगैरे चांगलं आहे. तर ट्रॅक्टरचं फायरिंग कसं वाटतं? एक नंबर आहे. तुमचं नाव सांगा? बालाई साखरे. बालाजी साखरे हे पण इथलेच आहेत. कोणचं, सरकोली गाव. सरकोली गावचेच आहेत आणि याच्यानंतर आपण आता चालवून ऊसामध्ये कसं चालतंय हे पण तुम्हाला पाहायला मिळेल. तर बघत राहा एन टेक्नो चॅनल आणि आपण जर चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.